भुजबळांनी जर वारंवार मराठा समाजाच्या विरोधात वक्तव्य केलीत तर सकल मराठा समाज छगन भुजबळांच्या घरावर धडक मोर्चा काढणार आणि मराठ्यांचं चुकलं तरी काय असा प्रश्न भुजबळांना विचारणार असा इशाराच मराठा आंदोलकांकडून छगन भुजबळांना दिला गेलाय. भुजबळ साहेबांना सांगू इच्छितो आम्ही, तुम्ही अजूनही तुमचा हा बालिशपणा हट्टीपणा जर सोडला नाही तर येणाऱ्या काळामध्ये भुजबळांच्या घरावर मराठ्यांचा एल्गार, भुजबळांना सवाल हा मोर्चा सुद्धा आम्ही तुमच्या बंगल्यावर काढून तुम्हाला सवाल विचारू की मराठ्यांचं चुकलं काय. छगन भुजबळ यांची मनोज जरांगे पाटलांच्या बालेकिल्ल्यात सभा झाली. आता मनोज जरांगे पाटलांची छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यात सभा होणार आहे. येत्या 21 आणि 22 नोव्हेंबर रोजी मनोज जरांगे पाटील नाशिक दौऱ्यावर आहेत. मनोज जरांगे पाटलांची इगतपुरी तालुक्यातील शेणीत या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तब्बल 30 एकर जागेवर या जाहीर सभेचं आयोजन करण्यात येत आहे. नेमकं याच दौऱ्याची माहिती देताना मराठा आंदोलकांनी छगन भुजबळांना हा इशारा दिलाय. भुजबळ साहेबांना सांगू इच्छितो आम्ही, तुम्ही अजूनही तुमचा हा बालिशपणा हट्टीपणा जर सोडला नाही तर येणाऱ्या काळामध्ये भुजबळांच्या घरावर मराठ्यांचा एल्गार, भुजबळांना सवाल हा मोर्चा सुद्धा आम्ही तुमच्या बंगल्यावर काढून तुम्हाला सवाल विचारू की मराठ्यांचं चुकलं काय. का तुम्ही मराठ्यांना एवढं टार्गेट करता, का मराठ्यांचा एवढा द्वेष करता हे भुजबळ साहेबांनी आम्हाला सांगायचं आहे. आणि याच प्रेसच्या माध्यमातून मी जे मराठा नेते भुजबळ साहेबांबरोबर आपलं राजकारण करताय त्या मराठा नेत्यांना सुद्धा आमचा सवाल आहे की भुजबळ साहेब ही जी भूमिका घेताय या भूमिकेशी तुम्ही समरस आहात का. तुम्ही का भुजबळ साहेबांना हा प्रश्न विचारत नाही की मराठा समाज त्याच्या हक्काचं आरक्षण मागतोय जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्र येत असताना तुम्ही ही भूमिका का घेतात. तुमच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, याची सुद्धा तुम्ही उत्तरं दिली पाहिजे हा आमचा सवाल आहे. मराठा योद्धा जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करताय. आम्ही सगळ्यांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलंय, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. एक सर्वसामान्य मराठ्यांचा पोरगा जर नेतृत्व करत असेल तर ते नेतृत्व स्वीकारणं आणि लढाई न्यायिक लढताय, प्रामाणिक लढा उभा केलाय, रास्त मागणी केलेली आहे आणि ती मागणी सुद्धा सरकारकडनं सकारात्मक येत असताना भुजबळ साहेबांनी संविधानिक पदाचा सुद्धा अपमान केलेला आहे. त्यांना मंत्रीपदात जे मिळालेलं आहे ते काय एका विशिष्ट जातीचं म्हणून नाही किंवा विशिष्ट जातीला न्याय देण्यासाठी नाही तर सबंध जातींना त्यांनी शपथ जी घेतलेली आहे त्या शपथेचं स्मरण त्यांनी करावं आणि मग भुजबळ साहेबांनी मराठ्यांच्या विरोधात बोलावं. अंबडमध्ये ओबीसी महामेळाव्यात बोलताना छगन भुजबळ कमालीचे आक्रमक झाले. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरही चांगलीच टीका केली. हे आमचे सगळे मंत्री सुद्धा निश्चितपणे त्यांच्या कमराला शेक द्यावा लागला असेल एवढे वाकले होते की उठा उठा उठा. अरे काय रे, बरं तुम्ही गेला तर गेलात आणि त्याच्याबरोबर त्या न्यायमूर्तीनं पण नेलं आणि न्यायमूर्ती त्यांना म्हणतात सर सर याला. अरे हा 5वी शिकला का माहिती नाही त्याला न्यायमूर्ती काय रे. भुजबळ जरांगे पाटलांच्या बालेकिल्ल्यात आले. आता जरांगे पाटील भुजबळांच्या बालेकिल्ल्यात जाणार. याच ठिकाणी मनोज जरांगे पाटील भुजबळांच्या आरोपांवर उत्तर देतील का हे पाहणंच महत्त्वाचं आहे. आणि भुजबळांच्या टीकेवर आता मराठा आंदोलक भुजबळांच्या घरावर मोर्चा काढतात का, आंदोलकांच्या या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील काय बोलतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.